नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सो मोडबे. आज आम्ही नाचायला जाणार आहोत. पहिला पाठ माझ्या मामाने केलेला म्हणजे गौरी पूजनचं दाखवलेलं आणि आता आम्ही नाचायला जाणार तो दाखवणार आहे. तो दुसरा पाठ आहे. चला बघा आणि लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चला. तर मित्रांनो खाली थांबा, वैष्णवीच्या इथे चालू झालं तर आम्ही आता जातो. बाकी इथे सर्व पोरं बसलेली, सर्व गेली. थांब जरा, आपलं काय राहिले का? चार्जर नको, नाही पाहिजे आपल्याला चार्जर. कॅमेरा नाही घ्यायचा आहे, कॅमेरा नाही घ्यायचा. लाईट बंद कर, लाईट बंद कर. लाईट बंद कर. सर्व सगळं हे कसा पसारा लागलेला इकडे सर्व. त्याच्यामुळे तू नाचतोय होय? अरे कोण आहे? नाही येत ना त्याला? नाही येत. चल चल बाई चल. अरे आम्ही इकडूनच जातो आता. वैष्णव इकडं हाल ना. लवकर लवकर लवकर. लवकर लवकर आर्या पण येत आहे. आलाय.
तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे माझ्या पराकरा मुजवरा वाजरा पंचकरा मनमोहना दया गणा तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे माझ्या पराकरा मुजवरा वाजरा पंचकरा मनमोहना दया गणा तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे पावाला मुंजवरा वाजरा पंचकरा मनमोहना दया गणा तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने सगळा गोकुळ सारा रे कर्मन माझे मोड घे काना तुझी मुरली काना तुझी मुरली काना तुझी मुरली कोण तिचा आवाज ऐकून मज पडली रे मुरली मज पडली रे मुरली मज पडली रे मुरली तुझी मुरली माझोबावा मला जाऊ दे घरी रे तुझ्या मुरली रंगा गोकुळ सारा तुझ्या मुरली रंगा गोकुळ सारा रे तुझ्या मुरली रंगा गोकुळ सारा रे वाजविता तू मुरली काना चौदा भुवनी नाचे चौदा भुवनी नाचे चौदा भुवनी नाचे तीना ताळे सप्त पाताळ ढोल विनाग पाताळीचे ढोल विनाग पाताळीचे ढोल विनाग पाताळीचे देव सत्य माणसार सन पहिला दिवस शिव भगवान नारायण नारायण चंद्र सूर्य नाचे आकाशी तारा रे रंगला गोकुळ सारा रे रंगला गोकुळ सारा रे माझा पावेला मुंजवरा तुझ्या तुझ्या मुरलीने रंगला गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने रंगला गोकुळ सारा रे कोणी नाही ऐकली गाण्याचा मुरलीचा आवाज मुरलीचा आवाज मुरलीचा आवाज अलगीन राहिला कोण जागा एवढी कुणाद जागा एवढी कुणाद जागा एवढी कुणाद तुझ्या मुरलीच्या दादाना परशु शंकर कुणा चंदाला मगा तोडगी चढता रे तुझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे माझे पावाला तुझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे माझे पावाला मुंजवरा वाजरा पंचकरा मनमोहना दया गणा तुझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे माझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे तुझ्या मुरलीने रंगा गोकुळ सारा रे गणपती बाप्पा गणपती मित्रांनो आता फक्त 2 घरं बाकी आहेत. अर्धी तिकडच्या वलीकडची झाली, आता ह्या वलीकडची आहेत. हा एक घर आहे आणि तिकडे एक घर आहे एकदम लांब. हो त्या ह्याची गाडी आर्यनची गाडी मी काढतो ते बघ.
काय करतो तुम्ही कशी काढतो दोघांची एकदम दोघांची कशी काय एकदम हे पडन एक वर्षान लय हर्षान आला सोळा दिनाचा आला सोळा दिनाचा चला करूया स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा चला करूया स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा चला करूया स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा एक वर्षान लय देवी देवतांचे वरदान दिले पूजेचे मान दिले पूजेचे मान दिले पूजेचे मान ऋषी पूजेचे संते जन सारे गाती त्याचे गुणगान सारे गाती त्यांचे गुणगान सारे गाती त्यांचे गुणगान भाद्रपदाच्या चतुर्थीला भाद्रपदाच्या चतुर्थीला त्याचा दिवस मानाचा त्याचा दिवस मानाचा चला करूया स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा चला करूया स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा चला करूया स्वागत सारे माझ्या Thank you.